नमस्कार, चेतना होम रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत मार्बल केक। त्यासाठी लागणारं साहित्य 1 वाटी मैदा, अर्धी वाटी पिठी साखर, अर्धी वाटी दही, अर्धी वाटी दूध, पाव वाटी तेल, तुम्हाला आवडेल तो इसेन्स आणि तुम्हाला आवडतील ते कलर, 2 कलर। सगळ्यात आधी आपण साखर आणि तेल व्यवस्थित फेटून घेऊ। आता आपण त्यातच थोडं दूध पण घालून घेऊ आणि तेही फेटून घेऊ व्यवस्थित। हे बघा, याचं हे मिश्रण खूप छान व्यवस्थित हे फेटून घ्यायचं। हे आता आपण मोठ्या भांड्यात काढून घेऊ सगळं सारण। आपलं हे साखर, तेल आणि दुधाचं मिश्रण तयार झालं। आपण आता त्याच्यामध्ये हे दही टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ। अशा दह्याच्या गाठीत नाही राहिल्या पाहिजे व्यवस्थित। आता आपण याच्यामध्ये मैदा आणि याचं मिश्रण केलं होतं, आपलं सुकं मिश्रण, हे आपण आता थोडं थोडं व्यवस्थित कालून घेऊ। प्रत्येकाच्या कपाच्या मापाप्रमाणे दुधाचं प्रमाण बदलू शकतं। हे बघा, आपलं असं हे छान स्मूथ बॅटर तयार होतं आणि आपल्याला केकसाठी असंच बॅटर हवं। तुम्हाला जर माझे इतर केक बघायचे असतील तर वरती एक आय बटन येईल, त्याला क्लिक करा। तुम्हाला बाकीचे माझे केक्सचे पण व्हिडिओ बघायला मिळतील। आता मी इसेन्स घालते। आता आपण हे मिश्रण 2 भागांमध्ये डिवाइड करून घेऊ, कारण आपल्याला त्याच्यामध्ये कलर मिक्स करायचा आहे। मी एका याच्यामध्ये हा रेड कलर टाकून घेते। एकामध्ये सॅफ्रन आणि एक आपण व्हाईटच ठेवणार आहे। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। मी आता आणि आपला हा एक व्हाईट, आपण आधी व्हाईट टाकून घेऊ थोडा। आपण असे हे लेयर देणार आहे। केकचं जे बॅटर आहे ते मस्त व्यवस्थित मध्यभागी टाकायचं, म्हणजे ते छान पसरतं।
आता आपण जे आधी पहिले जसे लेअर केले आपण तेच लेअर आपण परत टाकतोय. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या आवडीचे कलर वापरू शकता. मी इथे 2 कलरमध्ये केलं आहे. थोडीशी आपण डिझाईन करून घेऊ याच्यावरती. आपला केकचं बॅटर तयार होत होतं तोपर्यंत मी कुकर प्रीहीट करायला ठेवला होता. आता आपण हा केक त्याच्यात ठेवून देऊ. कुकरला रिंग आणि शिट्टी लावायची नाही. 30 ते 40 मिनिटांमध्ये तयार होतो. बघा किती छान केक झाला आहे. आपला केक हा 30 मिनिटात झालेला आहे. हा बघा आपला किती छान स्पंजी तयार केक झालेला आहे. हा गरम आहे. थोडा थंड झाला की मग मी तुम्हाला तो कापून दाखवणार. बिस्किट केकचा व्हिडिओ बघायचा असेल तर आय बटनवर क्लिक करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.